आता दे ना गाडी हे प्लीज हेलो हेलो बोल। हाँ लाइट आया था ना तब भी उसका बंद था। ठीक है लाइट आने के बाद चेक करते। नहीं आता है कभी कभी जल्दी। हाँ ठीक है चल। माझ्या नादी नको लागू सगळ्यांच्या लागू अजून जाळे टाकले पाणी आहे का पाणी पाणी घेऊ का पाणी घ्या ए गर्दी करून नका त्याला ये बाळा पाणी घ्या ना ये बाळा गर्दी कंट्रोल कर पाणी पाऊस बने नाही का ए गर्दी कर अरे ये दे ना नाही ना चालेल बाटली नाही दे पाणी चल ये दे वाटी दे वाटी दे घ्या हां चालेल चल हां पाणी पी सर्दी आली आहे का चला साहेब पेपरमध्ये येणार ना थांबा मी जातो मग माझा पण व्हिडिओ येईल यो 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 एक काम करू आपण कार मध्ये आहे ना कार मधून पण पळू शकतो कोणी आहे का कोणी पण इश्यू आहे नको त्याला थंड राहू द्या याचं पाणी टाकताय का चला चला काका क्या मालूम नहीं बोलता है मेरे को 10 मिनट
प्रकाश भाई वो गिल्ला डाल दो ना भाई उसको निकाल देना हाँ वो निकाल गरम हो रहा है हाँ हाँ बोला गाड़ी बोला वरून घ्यायला पाहिजे कधी चल चल ना. चला चल चला चला भाई चला